देशात पोलाद उद्योगात अग्रेसर असणाऱ्या जिंदाल साऊथ वेस्ट म्हणजेच JSW या कंपनीनं आता गोव्याच्या खनिज उद्योगात उडी मारली आहे. राज्य सरकारच्या खाण आणि भूगर्भशास्त्र खात्याच्या वतीनं सुरू असलेल्या लिलावात सगळ्यात जास्त बोली लावत जिंदाल कंपनीनं कुडणे खनिज बॉक्सचा लिलाव जिंकलाय. त्यामुळे पहिल्यांदाच जिंदाल कंपनी गोव्याच्या खनिज उद्योगात दिसणार आहे. खाण खात्याच्या पहिल्या यशस्वी लिलावानंतर दुसऱ्या 5 खनिज बॉक्सचा 21 एप्रिलपासून लिलाव सुरू झालाय. यासाठी 11 कंपन्यांनी आपल्या 24 निविदा सादर केल्या आहेत. यातल्या पहिल्या अडवलपाल बॉक्सचा लिलाव फोमेंतो कंपनीनं जिंकला होता. काल झालेल्या लिलावात अनेक खनिज कंपन्यांची चढाओढ पाहायला मिळाली. मात्र जिंदाल कंपनीनं सगळ्यात जास्त 96.65% बोली लावत हा लिलाव जिंकलाय. ही किंमत भारतीय खाण ब्युरोनं निश्चित केली होती. या दरम्यान पुढच्या महिन्यात होणाऱ्या खनिज लिलावांचा तिसऱ्या फेरीत सरकारनं दक्षिण गोव्यातल्या 7 खाणींचे ब्लॉक निश्चित केले आहेत. त्यात कुडचडे, सावर्डे, सांगे आणि केपे या भागातल्या खाण व्यावसायिकांना त्याचा फायदा होणार आहे. खनिज आणि भूगर्भशास्त्र खात्याच्या वतीनं पहिल्या 4 खनिज ब्लॉक्सची यशस्वी विक्री केल्यानंतर आता आणखी 5 ब्लॉक्सचा लिलाव सुरू आहे. अडवलपाल थिवी आणि कुडणे करमळे या बॉक्सचा लिलाव झालाय. आता कुडणे, पिर्ण थिवी, सुर्ल सोनशी या 3 खनिज ब्लॉक्सचा 27 एप्रिलपर्यंत लिलाव होणार आहे. राज्य सरकारनं सुरुवातीला सुमारे 40 खाण लिजांचा लिलाव करण्याची तयारी केली आहे. सर्वोच्च न्यायालयानं 88 खाण लीजचे दुसरे नूतनीकरण रद्द केल्यानं सरकारकडून टप्प्यानं याचा आता लिलाव करण्यात येतोय. तर दुसरीकडं यापूर्वीच लिलावामध्ये घेतलेले डंप अद्यापही त्याच ठिकाणी पडून आहेत. ते त्वरित हलवावेत यासाठी राज्य सरकारकडून मुदतवाढही देण्यात आली आहे. खाण खात्यानं पहिल्या टप्प्यात डिचोली, शिरगाव मये आणि मोंद शिरगाव या उत्तर गोव्यातल्या 3 आणि दक्षिण गोव्यातल्या काले या 4 ब्लॉकचा यशस्वी लिलाव पूर्ण केलाय. डिचोली ब्लॉक सेसा वेदांता कंपनी, शिरगाव मये ब्लॉक साळगावकर शिपिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, तसंच मोंद शिरगाव हा ब्लॉक बांदेकर माइन कंपनी, तर काले ब्लॉक फोमेंतो कंपनीनं मिळवलाय. सर्वोच्च न्यायालयानं 2014 मध्ये राज्यातल्या खनिज उत्खननाची वार्षिक मर्यादा ही 20 दशलक्ष टन निर्धारित केली होती. या दरम्यान ही कॅपिंग मर्यादा 30 दशलक्ष टनांपर्यंत वाढवण्याचे सरकारचे प्रयत्न आहेत. यासाठी खनिज मंत्रालय आणि सर्वोच्च न्यायालयाकडे प्रयत्न केले जाणार आहेत, अशी माहिती खाण खात्याच्या वतीनं देण्यात आली आहे. खाण खात्याच्या वतीनं पहिल्या 4 खनिज ब्लॉकचे 13 सप्टेंबर 2022 रोजी लिलाव जाहीर करण्यात आले होते. लिलाव प्रक्रिया पूर्ण करून 13 जानेवारी 2023ला यशस्वी लिलावधारकांना संबंधित पत्र मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या हस्ते देण्यात आलं होतं. पण अजूनही खाणी सुरू झालेल्या नाहीत. त्या कधी सुरू होणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय.